मुंबई चेंबूर की दीवारों पर तरह तरह की खूबसूरत पेंटिंग इन दिनों लोगों के आकर्षण का केंद्र बनी हुई है। कहीं दीवार पर आपको जानवरों की पेंटिंग नजर आएंगी, तो कहीं छोटे बच्चों की स्कूली पेंटिंग, वह भी इतनी शानदार कि चलते चलते आप भी रुककर देखने को मजबूर हो जाएंगे। कौन लोग हैं जो ये शानदार पेंटिंग बनाते हैं और क्यों बनाते हैं, आइए यही जानते हैं। चेंबूर घाटला गांव के बीएमसी स्कूल की दीवार पर ऐसे ही पेंटिंग बना रहे इन कलाकारों से। कॉन्सेप्ट हमसा एक्चुअली ऐसा है कि म्हणजे आपले जी सिटी है ती एक्चुअली उठून दिसली पाहिजे, जरा सुंदर दिसली पाहिजे, त्यासाठी आम्ही हे चित्रकला काढण्याचं नियोजन केलेलं आहे नगरसेवकाकडून। आणि तसंच काही पोरांना आपलं चित्रकला दाखवण्याचं संधी भेटत आहे। 3D पासून आम्ही सगळं करतो असं काही नाही, आणि मेन असं काही नाही, म्हणजे जे लोकांना जे चांगलं दिसतं त्या प्रकारे आम्ही त्यांना ते सादर करतो। अजून कुठे कुठे अजूनपर्यंत तुम्ही लोक केलेलं आहे? भरपूर ठिकाणी केलेलं आहे, म्हणजे ह्या काही लोकांनी पण खूप ठिकाणी केलेलं आहे सेपरेटली, आम्ही सेपरेटली केलेलं आहे, म्हणजे नवी मुंबई साईड वगैरे झालं किंवा आपलं बोरिवली वगैरे साईड, अरोली वगैरे साईड झालं ह्या लोकांनी केलेलं आहे, अरोली वगैरे साईडला सगळं असं चालू आहे। आपली सिटी सुंदर बनवण्यासाठी पोरांची मेहनत चालू आहे। ॲक्च्युली फीडबॅक कम्प्लीट करायच्या आधीच भेटतो लोकांकडनं, म्हणजे आधीच जण बोलतात, म्हणजे त्यांना बघून बरं वाटतं, म्हणजे लहान लहान पोरं इव्हन येतात घरातनं बाहेर पडतात हे बघण्यासाठी लॉकडाऊनच्या काळातसुद्धा, तर ते जरा बघून आम्हालाही बरं वाटतं, म्हणजे ते पण आपल्या सुरक्षा ह्याच्यात येतात बघून जातात, पोरं खुश होतात, सो आम्हालाही बघून बरं वाटतं आणि करायला थोडा उत्साह भेटतो। आपलं नाव काय आहे ग्रुप? माझं शुभम मोरे। ग्रुपचं असं काही नाव नाही आहे, सर्व म्हणजे आम्ही मिळून मिसळून आहोत, आर्टिस्ट आहोत सगळे। लहान पोरांचे मुलांना शाळेत काय शिकायला मिळेल अजून, म्हणजे काय त्या काठचं रिझन असेल? आता लहान मुलांना स्कूलमध्ये हेच आवडतं, म्हणजे कार्टून वगैरे, म्हणजे शाळेतच आहे काहीतरी पेन्सिल वही हे दाखवण्याचा प्रयत्न करतो। तुमच्या मनात कसं आलं की हे केलं पाहिजे, कसं पहिल्यांदा कसं तुमच्या सगळ्यांच्या मनात आलं? मनात म्हणजे आवडतं, म्हणजे असं करायला लहान मुलांना पण आवडतं, सर्वांनाच आवडतं। व्हॉट्सअपचं नाही, कारण की सरकारने पण काढला तर स्वच्छ संरक्षण करायचे, सगळीकडे स्वच्छता दिसली पाहिजे, पेंटिंग वगैरे लोकांना असं बघण्यासाठी काहीतरी नवीन काहीतरी भेटलं पाहिजे, त्यामुळे सगळं चालू झालं। इथे नगरसेवकांनी कॉन्टॅक्ट केला, आमचे जे पण करायचे त्याप्रमाणे काम चालू झालं। आता पण आज खूप कॉन्टॅक्ट झाले, परत स्कूलमध्ये पण झालं, परत स्कूलमध्ये पण करायचे, असं सगळीकडे चालू आहे हळूहळू, तिथं की नवीन नवीन भेटत चालले। आता इथे जरी या साईडवर 8 जण आहेत, असे खूप म्हणजे मोठा ग्रुप आहे आमचा खूप। तर मला ती संकल्पना आमचे स्थानिक नगरसेवक गेट समिती अध्यक्ष श्री अनिल पाटणकर यांच्या संकल्पनेतून स्वच्छ भारत अभियानांतर्गत संपूर्ण विभागामध्ये चेंबूर विभागामध्ये या माध्यमातून वेगवेगळ्या विषयांवर जनजागृती मोहीम आपण हाती घेतलेली आहे। या ठिकाणी म्युन्सिपॅलिटी शाळा आहे, शाळेच्या संदर्भातले विषय समोर घेतलेले आहेत, आणि त्याच्या पुढे गेल्यानंतर 3D डिझाईन्स हे सेल्फी पॉईंट्स लहान मुलांना आकर्षित करण्याकरता आणि विविध कोविड आपली संस्कृती आणि त्याच्याचबरोबर इतर जे विषय त्यांनी दिलेले आहेत ते विषय आपल्याला चेंबूरमध्ये या वॉर्ड क्रमांक 153 चांगल्या स्वरूपात आपल्याला चांगलं सुंदर चेंबूर आपल्याला बघायला मिळणार आहेत। आणि त्याचबरोबर हे समाज उपयोगी जे काय आपल्याला स्वच्छ उपक्रम आपण घेतो आहे त्या संदर्भातली माहितीसुद्धा या माध्यमातून आपल्याला देता येणार आहे। ही संकल्पना आपला स्वच्छ चेंबूर आपण ठेवतो आहे, सुंदर चेंबूर आपल्याला बनवायचं आहे, येणाऱ्या पिढीला आपण ज्या भिंती याच्या पूर्वी त्याच्यापेक्षा सुंदर आपण आता ज्या बनवतो आहे, जेणेकरून त्या ठिकाणी कोणी थुंकता कामा नये आणि तिथे स्वच्छता राहावी हा त्यामागचा उद्देश आहे। आणि अशी एवढी चांगली चित्रं तुम्हाला बघायला मिळतील की त्या ठिकाणी कोणाची थुंकायची किंवा कचरा टाकायची हिंमतसुद्धा होणार नाही, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे। आणि या घाटल्या गावातील सर्व हे कलाकार आहेत आणि या मुळात आमचे स्थानिक नगरसेवक अनिल पाटणकर साहेब यांच्याच संकल्पनेतून विभागातल्या मुलांना या ठिकाणी संधी देण्यात आली आहे, आणि विभागातल्या मुलांना बरोबर घेऊन आपलं स्वच्छ सुंदर चेंबूर बनवण्याचा हा उपक्रम आहे।
मी संदीप हरिचंद्र गुरव चिरकवाडी इथे राहतो आणि सध्या स्थानिक नगरसेवक अनिल पाटणकर साहेब त्यांच्या बरोबरीने आम्ही जे काही ते जबाबदारी घेतली ती जबाबदारी आम्ही चांगल्या उत्तमरित्या पार पाडली। आइए अब इन पेंटिंग को देख रहे इन लोगों से भी जानते हैं कि उन्हें कैसा लगा। नहीं, काफ़ी अच्छी चीज़ है, ये सब चीज़ लाइफ में करनी चाहिए और ये सब चीज़ ज़रूरी है। बच्चे इसको देख के ज़्यादा पढ़ने लिखने की ज़्यादा मतलब फ्यूचर ट्रेनिंग के लिए काफ़ी अच्छी चीज़ है, मतलब फ्यूचर के लिए आगे कि बच्चे देखेंगे तो सीखेंगे। इसको कैसा लग रहा है ये? चांगला एकदम 3D सारखं चांगलं वाटलं सर्वात जास्त आवडला जास्त जिराफ ते शॅडो येते ना ते शॅडो ते जिराफ ते आवडलं मांजर आवडली ते डायनासोरचं आणि ते पंख सगळे आवडलं सगळे चांगलं। तुम्हाला काय वाटतं असं पेंटिंग सगळीकडे झालं पाहिजे? सगळीकडे चेंज व्हायला पाहिजे शाळेपाशी व्हायला पाहिजे सगळ्यांच्या शाळेपाशी एकदम क्रिएटिव्हिटी। संध्या श्रीवास्तव ग्लोबल चक्र न्यूज मुंबई।